तानाजीराव हे सुर्वे कोकणात भगवान परशुरामांच्या भूमीत उपजले. भगवान परशुरामांनी 21 वेळा क्षत्रिय संहार केला होता हे आपण जाणतो. पण ते सगळे क्षत्रिय या सुर्व्यांच्याच वृत्तीचे होते. भगवान परशुरामांनी 21 वेळा प्रयत्न करूनही या वृत्तीत बदल नाही. जिथे जिथे अशी उन्मत्त सिंहासन असतील ते प्रत्येक सिंहासन आम्ही लाथाडू, उलथून टाकू आणि त्या सिंहासनावर बसलेल्या सुर्व्यांसारख्यांचं मस्तक धडा वेगळं करून आई भवानीला अर्पण करू. डोळ्यामध्ये तूच साचली, पैंजनाचा वाज नाही, जीव घेईलाच नाही. पापडाची फुलं नाचली, पाखरांची बोलताना, वाऱ्यावरी चालताना जगण्याला पंख फुटले. हे माझ्या जगण्याला पंख फुटले. त्या रामराज्याचं मूर्त रूप म्हणजे स्वराज्य. महाभारतातल्या द्वारकेचे वैभव म्हणजे स्वराज्य. धर्मराजाचा न्याय म्हणजे स्वराज्य. मरगळलेल्या मराठी धमन्यांमध्ये क्षत्रियत्व सळसळत ठेवणारे तेज म्हणजे स्वराज्य. देव, देश, स्वधर्म यांना सत्याची जागा मिळावी म्हणून स्थापन झाले ते स्वराज्य. आणि ते स्थापन करणारे सह्याद्रीचे महादेव म्हणजेच आमचे शिवाजीराजे. आबासाहेब भगवद्गीतेत श्रीकृष्ण म्हणतात की धर्माविरुद्ध जाणारी आणि कुकर्म करणारी हर एक व्यक्ती शत्रूच मानावी, मग ती व्यक्ती आपल्या जवळची असो किंवा गुरुस्थानी. त्यांचा मुलायजा करू नये. हे मित्र सोडून द्या. हे प्रियशी मित्र पागल आहेत, पागल. काही लोक म्हणतात तिथं माझ्यावर प्रेम आहे. छुत्या आहे तू, छुत्या.